जसं जसं सह्याद्रीच्या मुख्य डोंगर रांगेपासून किल्ल्यांचं अंतर वाढतं तसं तसं त्याच्यावरची वर्दळ कमी होताना दिसते. हौशी पर्यटक जिथे जाणं टाळतात, साह्यवेळे अशाच गर्दीरहित किल्ल्यांच्या शोधात असतात. नमस्कार मित्रांनो, मी विशाल देवरे. बेसॉल्ट खडकातील विलक्षण स्वरूपात पसरलेली ही सातमाळा अजिंठा डोंगर रांग आणि हा महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात उंच किल्ला धोडप. मी माझा प्रवास हट्टी गावातून सुरू केला. ते प्रत्येक वळणावरच्या दगडावर इतिहास कोरलेला आहे. एकापेक्षा जास्त राजवटींचे अवशेष आपल्याला किल्ल्यावर दिसतात. पुढे किल्ल्याच्या विस्तीर्ण माचीवर वेळ घालवत, धाप लावणारी पायपीट करत, गड माथ्या आधीच्या वास्तूंचे म्हणणं ऐकत, इतिहासाप्रतीची जिज्ञासा वर मला माथ्यावर घेऊन आली. किल्ल्यावर येण्याची माझी पहिलीच वेळ असल्याने मी वेल मार्क्ड असलेली हट्टी गावातून सुरू होणारी वाट निवडली. पिंडीसारखा कातळाचा आकार आणि कातळ कड्याच्या मध्ये असलेली नैसर्गिक खाच यामुळे सातमाळा अजिंठा डोंगर रांगेतील धोडप नक्की कुठला हे कैक मैलावरूनही ओळखता येतं. धोडप इज अ सेकंड हायेस्ट फोर्ट इन महाराष्ट्र हे डोक्यात होतं. पण काल झालेल्या पावसामुळे आज कितीही अंतर चालू शकतो असं वाटत होतं. गावानंतरची सपाटी चालून डोंगराच्या पायथ्याला आलो आणि आता खरा असेंडिंग ट्रेक सुरू झाला. अर्ध्या वाटेवर असलेल्या माचीपर्यंत वाट गर्द झाडीतून आहे. उत्साहाच्या भरात चालताना एक शॉर्टकट घेतला आणि गडाचे दोन्ही दरवाजे आणि सोनारवाडी मागे राहिली. इथं पाण्याची टाकी आणि भिंतीत गणपतीची मूर्ती आहे. जो पहिला प्रवेशद्वार आहे धोडप किल्ल्याचा तो ॲक्च्युली या बाजूला राहिला. तर परत थोडं चालून मागे जाणार आहे प्रवेशद्वाराकडं आणि मग गडाच्या वरती ट्रेक सुरू करणार. पूर्व पश्चिम पसरलेल्या या माचीवर गवळी लोकांची ही छोटीशी वस्ती सोनारवाडी. इथं मिळणाऱ्या दुधाच्या माव्याचा सह्याद्रीकर आवर्जून उल्लेख करतात. दरवाजाकडे जाताना वाटेत हनुमानाचं मंदिर लागतं. इथं काही शिवलिंग आणि बुजलेली विहिरी आहे. या प्रशस्त माचीवरचं 2 बुरुजांमधलं हे उत्तराभिमुख प्रवेशद्वार. गडावर येताना लागणाऱ्या दरवाजांपैकी हा दुसरा दरवाजा. भालकीच्या तहानुसार निजामाकडून मराठ्यांच्या ताब्यात हा किल्ला आलेला. प्रवेशद्वारावरचा हा मराठी शिलालेख. समोर दिसणाऱ्या माचीवर गडाचा पहिला दरवाजा आहे. वाट पुढे इखाऱ्या सुळक्याकडे जाते. माचीवरच्या या भागात समाध्या, मारुतीचं मंदिर आणि तलाव आहे. माचीलगत अजून एक बघण्यासारखी गोष्ट म्हणजे ही दुमजली विहीर. इथं काटकोनात वळून खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत.
विहिरीला घुमटागार छत आणि सुस्थितीतली कमान आहे. माचीवरच्या या भागात किल्ल्याची तटबंदी, पाण्याची टाकी, महादेवाचं आणि गणेशाचं मंदिर आहे. तिकडं न जाता किल्ल्याच्या माथ्यावर घेऊन जाणारी वाट चालायला सुरुवात केली. डोक्यावर आलेलं ऊन आणि तडकी भरवणारी कातळ भिंत हिंमत मोडू पाहते. पण ढगाळ सूर्य जाताच बळ एकवटवून गड माथ्याचं अंतर कमी करत होतो. या लोखंडी जिन्याऐवजी आधी कातळ कोरीव पायऱ्या होत्या. जिना चढून वर आपण उद्ध्वस्त दरवाजाजवळ येतो. जरूर हा राईट दरवाजात देवड्या आणि बाजूला तग धरून बसलेला बुरुज आहे. साधारण 3-3.5 तासानंतर बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ आपण पोहोचतो. दरवाजाच्या बाजूला कातळात कोरलेला हा फारशी शिलालेख. अलवर्दी खानाने किल्ले धुडप जिंकल्याचा उल्लेख या फारशी शिलालेखात आहे. पुन्हा काटकोनात वळून वर बालेकिल्ल्याकडे निघालो. तापी आणि गोदावरी नदीच्या दरम्यान असलेली ही सातमाळ अजिंठा डोंगररांग मुख्य सह्याद्रीपासून पूर्वेला बेसॉल्ट खडकातील सुळक्यांच्या स्वरूपात ही पसरलेली आहे. सामान्यपणे डोंगराचा पूर्व भाग सातमाळ आणि पश्चिमेकडील अजिंठा म्हणून ओळखतात. याच डोंगर रांगेतील इखारा सुळका, कांचना, काळधेर, राजधेर किल्ले आणि त्यांच्या पुढे मागे असलेली काही शिखरं इथून दिसतात. किल्ल्याच्या माथ्यावर आलो की उजवीकडे आणि डावीकडे पाण्याच्या टाक्या आणि वाड्यांचे अवशेष दिसतात. उजवीकडच्या वाड्यातील सुस्थितीत असलेली ही एक खोली. माथ्यावर कातळाच्या पोटात खोदलेल्या बऱ्याच गुहा आणि पाण्याच्या टाक्या दिसून येतात.
प्रशस्त गुहेमध्ये अनेक लोक एकाच वेळेस राहू शकतात. यापैकी सर्वात शेवटच्या गुहेत सप्तशृंगी देवीचं मंदिर आहे. शेवटी जाऊन मी महाराष्ट्रातील सेकंड हायेस्ट फोर्ट दोडपच्या माथ्यावर आहे. गोव्यानंतर आपण दोडप किल्ल्याला त्याची आकार ओळख देणाऱ्या कातळ भिंतीवर पोहोचतो. अरुंद आणि लांबलचक या भिंतीच्या टोकावरती मी पोहोचलेलो. दोडप त्याच्या उंचीच्या आकडेवारीचं भय दाखवतो, पण गावकऱ्यांचा वावर आणि ट्रेकर्समुळे माथ्यावर येणारी वाट व्यवस्थित मळलेली आहे, यामुळे येणं सोपं होतं. इथून पुढे बंड्या डोंगराची सुळके रावळ्या जावळ्या आणि सप्तशृंगीपर्यंत नजर जाते. खाली कळवण, चांदवड आणि दिंडोरी परिसरातील गावं दिसतात. किल्ल्याच्या या टोकावर थोडा वेळ आराम केला आणि उतरायला घेतले. येत्या दिवसात सातमाळा अजिंठा डोंगर रांगेतील किल्ले फिरण्याचा प्रयत्न नक्कीच असेल. मी विशाल देवरे, भेटूया लवकरच.